हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 6 अष्टांग योगचं अध्ययन करतो आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करू. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यांच्या या साध्या भाषेमुळेच आपण भगवद्गीतेसारख्या गहन अशा ग्रंथाचं अध्ययन करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला, झूमद्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे आपण या अभ्यासक्रमाचा लाभ घेऊ शकलो घरी बसल्या ते सुद्धा. त्यानंतर अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा सखोल अर्थही समजावून सांगितला. त्यानंतर वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या योजना माताजी, संजना माताजी दोघींचेही प्रणाम. तुम्हा सर्व भक्तांचं परत एकदा स्वागत, तसेच टेक्निकल टीमचेही धन्यवाद, ज्यांच्या सहकार्यानेच आपण हा अध्याय किंवा आपला सगळा हा उपक्रम आपण सुरू ठेवतो. तर आज आपण आता शेवटचा भाग बघतोय, जो अष्टांग योगाचा आहे. आणि अष्टांग योगामध्ये आपण समजून घेतलं की ही जी विधी आहे, अष्टांग योगाच्या विधीमध्ये आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की 8 अंग आहेत. 8 अंग म्हणजे कुठली? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. आणि महत्वाचं आपण काय समजून घेतलं की या अष्टांग योगाच्या 8ही पायऱ्या जेव्हा साधक पूर्ण करतो तेव्हा तो समाधीच्या स्तराप्रत उन्नत होतो, किंवा त्याला अष्टांग योगी, परिपूर्ण अष्टांग योग त्याने आता पूर्ण केला असं म्हटलं जातं. तर अष्टांग योगी या विधीचं पालन करून इंद्रिय आणि मनाला बलपूर्वक संयमन करतो. अष्टांग योगाने साध्य करायचे ध्येय कुठलं आहे? तर भगवद्धामाची प्राप्ती. भगवद्धामाची प्राप्ती करण्याचे 2 मार्ग आपण समजून घेतले. प्रत्यक्ष मार्ग म्हणजे इंद्रिय, मन, बुद्धी यांना भक्ती मार्गामध्ये, भक्ती योगामध्ये संलग्न करणं, आणि क्रमशः प्रगत होणारा हा मार्ग आहे जो दुसरा म्हणजे अष्टांग योग, जो आता आपण शिकतोय. अष्टांग योगाची विधी समजून घेताना आपण भक्ती योगी किंवा जो कृष्ण भावना भावित योगी आहे त्याचंही वर्णन आपण समजून घेतो, कारण भगवत प्राप्तीचं ध्येय अष्टांग योगी ज्या मार्गाने पूर्ण करतो हा मार्ग अत्यंत खडतर किंवा क्लेशदायक म्हटलेला आहे. आणि त्याच ठिकाणी भक्तियोगी मात्र भगवत धामा प्राप्तीचं जे ध्येय आहे ते आपली इंद्रिय, मन, बुद्धी प्रत्यक्षरित्या भगवंतांबरोबर जोडून घेतल्याने हे साध्य करू शकतो. तर आता आपण आज 31व्या श्लोकापासून सुरुवात करायची आहे. संजना माताजी जॉईन झाल्या का? हा बरं, योजना माताजींना मी 1 मिनिट को होस्ट करते. आणि आज अनुवाद वाचनाची सेवा कोण देणार आहे?
मी वाचते मॅडम. माताजी. हा चालेल. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. योजना माताजी 31व्या श्लोकापासून सुरू करायचं ना आज आपण? हो 30 झालेत आपले. हो बरोबर ना? हा चालेल. ठीक आहे, हो मग वाचता तुम्ही? हा. हो वाचते. 6वा अध्याय ना. हो. सर्वभूत हा सर्वभूतस्थितै यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्माच्या भक्तिमय सेवेमध्ये मुक्त होतो, तर सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा जो योगी आहे परमात्म्याच्या सेवेमध्ये युक्त असतो, त्याच्यामध्ये कुठले गुण येतात हे आता श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. हृदयात स्थित परमात्म्यावर ध्यान करीत असलेल्या योग्याला कृष्णांच्या चतुर्भुज रूपाची अनुभूती येते आपल्या हृदयामध्ये स्थित असल्यामुळे. आता माझ्या व इतरांच्या हृदयात हा एकच परमात्मा स्थित आहे हे त्याला समजतं. तसंच कृष्णांची प्रेममयी भक्ती सेवा करणारा कृष्ण भावना भावित भक्त आणि परमात्म्यावर ध्यान करण्यात मग्न असलेला अष्टांग योगी यामध्ये आता कुठलाच भेद नाही, हेही आपण समजू शकतो. आता कृष्ण कसे आहेत? भगवंत एकच आहे, सर्वव्यापी ते आहेत. आणि जसा सूर्य बघा एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसतो, त्याचप्रमाणे भगवंत एकच जरी असले तरी आपल्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाने सर्वत्र उपस्थित असतात, हे तो समजू शकतो आणि त्याप्रमाणे तो चिंतनामध्ये भगवंतांच्या तल्लीन होतो. आपण अष्टांग योगाचं म्हटलं ना की ध्येय काय आहे? भगवंतांची प्राप्ती हे असंच आहे. तर योगाच्या ज्या प्रगत अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये धारणा, ध्यान आणि समाधी हा जो वरचा स्तर आहे, प्रगत स्तर, हा जेव्हा तो गाठतो तेव्हा स्वतःच्या हृदयामध्ये स्थित परमात्म्याच्या बरोबर आता तो एकरूप होऊ शकतो किंवा आपण म्हणतो त्यांच्याबरोबर संलग्न होऊ शकतो आणि ह्या हृदयस्थित परमात्म्याची त्याला अनुभूती होऊ शकते. आता 32वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मौमप्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखदुःखांमध्ये वास्तविक समत्वाने पाहतो, तोच परिपूर्ण योगी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण जाणून घेतलं की अष्टांग योगीला आपल्या हृदयामध्ये स्थित परमात्म्याची अनुभूती होते आणि तो हेही जाणतो की हाच परमात्मा इतर सर्व प्राणी मात्रांच्या हृदयी स्थित आहे आणि हेच कृष्ण किंवा श्री विष्णू म्हणजे आपण म्हणतो नारायणाचं रूप आहे, चतुर्भुज नारायणाचं रूप आहे. तर त्यामुळे सर्वांकडे बघताना त्याच्या सुखदुःखाची जाणीव त्याला असते. त्याला हे समजतं की जीवाला दुःख भोगावं लागतं आहे कारण त्याचा आणि भगवंतांचा हा जो संबंध आहे, या संबंधाचं त्या जीवाला विस्मरण आहे. जसं आता आपल्या शरीरातील सर्व अवयवांना आपण एकसारखं महत्व देतो. डोकं आहे म्हणून जास्त काळजी घ्यायची किंवा पायाकडे दुर्लक्ष करायचं असं न करता सर्व अवयवांना सारखं महत्व देतो. तसंच हा योगी सर्व प्राणी मात्रांना कृष्णांचं स्वरूप मानतो. परमात्मा सर्वांच्या ठिकाणी उपस्थित आहेत हे जाणतो आणि त्या प्राणी मात्रांचं दुःख आपलंच दुःख आहे असं मानतो. त्यांच्या दुःखाचं मूळ कारण कृष्णांच्या संबंधाबद्दलचं अज्ञान हे जाणून त्यांना कृष्ण भावनेचं ज्ञान देण्यासाठी तो प्रयत्नशील असतो. कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करून सर्वांनी कृष्ण भावना भावी जीवन जगावं म्हणून तो त्यांना प्रेरित करतो. तर श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये समजवतात आपल्याला की हा जो अष्टांग योगी आहे, हा ही जी योग पद्धतीचं आचरण करतो तो आपल्या वैयक्तिक लाभासाठी करत असतो. योग सिद्धी करतो पण त्याचा लाभ त्याच्या एकट्यालाच होतो हा योगाभ्यास करण्याचा. पण जो कृष्ण भावना भावित योगी आहे किंवा जो परिपूर्ण कृष्ण भावना भावित भक्त आहे, केवळ आपल्या वैयक्तिक प्रगतीची इच्छा न ठेवता सर्वांना कृष्ण भावना देतो म्हणजे परोपकार करतो. जे आपण म्हटलं ना सर्व साधू संत हे या कार्यातच असतात संलग्न, सर्वांपर्यंत कृष्ण भावना पोहोचवण्याचा ते प्रयत्न करत असतात. पण अष्टांग योगी मात्र स्वतःचा वैयक्तिक लाभ त्याने अष्टांग योगाची जी फायनल अवस्था आहे, स्टेज आहे, समाधी स्तर जरी गाठला तरी केवळ त्याचा वैयक्तिक लाभ होतो. हे आपण लक्षात घेतला पाहिजे हा फरक.
तर त्यामुळे तो अष्टांग योगापेक्षा भक्ती योगी हा अधिक श्रेष्ठ म्हटलेला आहे. आणि या सर्व श्लोकांच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद आपल्याला प्रत्येक वेळेला भक्ती योगाबद्दल सांगतात बघा, की कसा भक्ती योग हा अष्टांग योगापेक्षा श्रेष्ठ आहे. अष्टांग योगाची आणि कृष्ण भावना भावित भक्ताची तुलना करताना आपल्याला समजवलेलं आहे की कृष्ण भक्त हा अधिक श्रेष्ठ आहे आणि त्यामुळे कृष्णाची भक्ती करा असं प्रभुपाद सांगतात आपल्याला. जप करा, सेवा करा आणि भक्ती योगाची तुम्ही भक्ती योगाचा सराव करा. आता 33वा बघू आपण. हरे कृष्ण. आपण बहुतेक 33व्यापासून सुरू करणार होतो का माताजी? मला असं वाटतंय की काहीतरी. बरं, हरकत नाही, आपण करूया. हरे कृष्ण माताजी. संजना माताजी आलेत. हा वाचू का की मी त्यांना वाचू देऊ? हा, आल्या असतील तर वाचू देत त्यांना. मी हरे करते कृष्ण कोहोस माताजी. तोपर्यंत. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच योऽयं योगस्त्वया प्रोक्ता साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चञ्चलत्वात् स्थितिं स्थिराम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदन, तुम्ही सांगितलेला योग मार्ग मला अव्यवहार्य आणि असह्य वाटतो, कारण मन चंचल आणि अस्थिर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 11व्या श्लोकापासून या अध्यायाच्या अष्टांग योगाच्या पायऱ्या यम, नियम, आसन, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी ह्या सविस्तरपणे अर्जुनाला कृष्णाने समजावून सांगितल्या आणि हे सर्व पालन करून तो आता परिपूर्ण योगी बनू शकतो हेही सांगितलं. आता हे सर्व ऐकून घेतल्यानंतर, अष्टांग योगाच्या विधीचं वर्णन ऐकून घेतल्यानंतर या योग पद्धतीचा अभ्यास मला जमणार नाही असं अर्जुन म्हणतो. आता हे द्वापर युगात असलेला अर्जुन म्हणतोय, आपण लक्षात घेऊया. आपण तर आता कलियुगामध्ये आहोत आणि अर्जुन काय म्हणतो की मन हे चंचल आणि अस्थिर असल्याने मला हा योगाभ्यास मी करू शकणार नाही. आता आपण तर कलियुगात आहोत म्हटलं, माणसाला इथे गृहत्याग करून वनात जाऊन एकांतवासात राहणं शक्य नाहीये कलियुगामध्ये. कलियुगामध्ये मनुष्याची आयु जेमतेम 100 वर्षाची आहे आणि या अल्पायुषी जीवनामध्ये व्यक्तीला अत्यंत कठीण संघर्षही करावा लागतो. म्हणजे कलियुगाच्या एक लक्षण म्हटलं जातं ना माणसांची. अल्पायू असतात, त्याच्यानंतर त्यांना भांडखोर म्हटलेलं आहे, त्याच्यानंतर मंदबुद्धी असतात, म्हणजे क्षमता सगळ्या त्यांच्या कमी झालेल्या आहेत इतर युगाच्या मानाने आणि जीवनाचा संघर्षही खूप वाढलेला आहे. आणि त्यासाठी आता आपल्याला आता जेव्हा अर्जुनच म्हणतो आहे की त्याला जमणं शक्य नाही, तर कलियुगी माणसाच्यासाठी हा अवघड म्हटला गेलेला आहे अष्टांग योग. तर अर्जुन तर द्वापर युगात आहे, पण तरी तो म्हणतोय की या अष्टांग योग पद्धतीचा अभ्यास मला जमण्यासारखा नाहीये. अर्जुन राजघराण्यातला होता, अनेक गुणांनी तो युक्त होता, महान योद्धा होता, दीर्घायुष्य होता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कृष्णांचा परम सखा होता, भक्त होता. आता 5000 वर्षांच्या पूर्वी हा संवाद दोघांमध्ये होतो आहे आणि अष्टांग योगाचा हा अभ्यास करणं मला जमणार नाही असं अर्जुन सांगतोय. 5000 वर्षांच्या पूर्वी इंटरनेटही नव्हतं, टीव्ही, सोशल मीडिया इत्यादी सारखी डिस्ट्रॅक्शन्स नव्हती. तर अर्जुन अत्यंत कुशल योद्धा होता आणि त्याची एकाग्रता केवढी होती हे आपण काही लेवल 1च्या ज्या तुम्ही कथा ऐकल्यात त्याच्यातून जाणून घेतलंय. पण तरीही तो म्हणतो की हा मार्ग मला अव्यावहारिक वाटतो, कारण मन हे अत्यंत चंचल आणि अस्थिर आहे. आता शास्त्रांच्या आधारावरती आपल्याला समजतं जे वर्णन आलंय त्याच्यामध्ये की सत्ययुगामध्ये माणसाचं आयुष्य 1,00,000 वर्षांचं होतं आणि ऋषी मुनी इत्यादी 10-10, 20-20 हजार वर्ष तपस्या करतात अशी आपण गोष्टी काही ऐकलेल्या आहेत. मग त्रेतायुगामध्ये आयुष्य घटून 10,000 वर्षांचं झालं, द्वापार युगात अजून कमी होऊन 1,000 वर्षांचं झालं आणि कलियुगामध्ये आता जेमतेम 100 वर्षाचं आयुष्य आहे. कलियुगाच्या माणसाच्या शारीरिक आणि मानसिक क्षमता पण कमी झाल्या. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर युगातील माणसं ही अधिक सुदृढ, उंच असायची, शक्तिशाली होती. आता जुनी मंदिरं, त्यांचे अवशेष यांचा जर का अभ्यास केला तर आपल्याला समजतं की खूप मोठ्या शिळा वापरून ही मंदिरं बांधली गेली होती आणि त्या काळी म्हणजे आजकालच्या सारखे क्रेन म्हणा किंवा तशा ट्रान्सपोर्टची साधनं पण उपलब्ध नव्हती आणि पण हे मोठे मोठे दगड हे उचलले जात होते. म्हणजे माणसांमध्ये ती शक्ती होती असं आपण समजूया आणि हे सर्व ती माणसं त्या काळी करू शकत होती. कलियुगामध्ये माणसाची बुद्धी ही मंद झाली. आता जी पंचांग असतात बघा, ज्याच्यामध्ये ग्रह तारे यांची स्थानं अचूकपणे सांगितली असतात,
त्यावरून ग्रहण इत्यादीची मांडणी केली जाऊ शकते. आता ही सर्व रचना मांडण्याची बुद्धी त्या काळातल्या माणसामध्ये होती. आपण बघा उपग्रह किंवा सॅटेलाइटचा वापर करून त्याच्यावरती अवलंबून असतो पूर्णपणे ही माहिती घेण्यासाठी. तर त्या काळात ही उपकरणं जरी नसली तरी मांडणी अचूक होत होती आणि मनुष्याला ज्ञानही होतं त्या काळच्या. मोठे मोठे यज्ञ त्या काळी केले जात असत. शुद्ध हवन सामग्री जसं की गाईच्या दुधापासून तयार केलेलं शुद्ध तूप वापरलं जाई. शुद्ध मंत्रोच्चारण करणारे ब्राह्मण तेव्हा होते. म्हणजे हवन सामग्री जेव्हा अशी शुद्ध स्वरूपात अग्नीच्या संपर्कात येत असे त्या प्रक्रियेने आजूबाजूचं वायुमंडल शुद्ध होत असे. कुठले विषारी जीवाणू किटाणू इत्यादी असतील तर त्यांचाही नाश होत असे. तसंच ऋषी मुनी त्यांच्या वाणीने जे ज्ञान देत असत ते केवळ श्रवण करून लक्षात ठेवण्याची बुद्धी शिष्यांमध्ये होती. एकदा ऐकलं की ग्रहण करण्याची क्षमता त्या काळी माणसामध्ये होती. अशांना श्रुतीधर असंही म्हटलं जात असे. आणि आता आपल्याकडे बघा आपण वारंवार ऐकतो की म्हणजे अनेकदा ऐकून काही लिहिलं आपण तर तेव्हा थोडंसं कुठे आपल्याला ते लक्षात राहू शकतो. म्हणजे कलियुगाच्या माणसाची बुद्धी ही मंद झालेली आहे. शरीरातलं बळ कमी झालं. आता 3-4 पिढ्या आधी तुम्ही बघितलं असेल तर त्या लोकांना अनेक भावंड असत आणि आता या विरुद्ध मूल न होण्याचं प्रमाण पण वाढत चाललंय. तर आता हे सगळं आपण कलियुगाबद्दल जाणून घेतलं. पण अर्जुनासारखा योद्धा मात्र द्वापर युगामध्ये आहे आणि तो म्हणतोय की मला हा योग जमण्यासारखा नाहीये. मग अर्जुनापुढे तर आपण कोण आहोत? आता ही 5,000 वर्षांपूर्वीची स्थिती होती तर सध्या परिस्थितीत कोणाला अष्टांग योग कसा काय जमू शकेल? म्हणजे अशक्य म्हटलं तरी चालेल. आपली म्हणजे सामान्य मनुष्याच्या साठी हा जमण्यासारखा नाहीच आहे. आता पुढचा बघू 34वा. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. चंचलं हि मना कृष्ण प्रमाथि बलवदृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन चंचल, उच्छृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आताच्या कलियुगामध्ये अष्टांग योगाची पद्धत आपल्याला जमणं अवघड आहे हे आपण समजून घेतलं. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी या विधीचं पालन करण्यासाठी एकांत स्थानाची निवड करणं, मन इंद्रियांना संयमित करून हा अभ्यास करणं हे जमणं सगळं आता कलियुगामध्ये अवघड झालंय. हे पण आपण समजून घेतलं की योग ध्यान इत्यादीचे जे वर्ग आता घेतले जातात ते यम नियम न पाळता माझा 1 मिनिट जरा. हा, आता घेतले जातात यम नियम इत्यादी न पाळता डायरेक्टली ध्यान वगैरे करायला शिकवलं जातं. त्याचा थोडा फायदा झाल्यासारखा जरी वाटला तरी आत्मसाक्षात्काराकडे व्यक्तीची प्रगती होऊ शकत नाही. कारण अष्टांग योग हा एक एक पायरी क्रमशः चढत जाऊन साध्य करण्याची पद्धत आहे. मधूनच एकदम योग सुरू केला ध्यान सुरू केलं तर त्याचा लाभ मर्यादित राहतो. म्हणजे आता या गोष्टी आपण सगळ्या समजून घेतलेल्या आहेत. तसंच आता इथे आपल्याला म्हटलेलं आहे ना, अर्जुन म्हणतो की मन हे चंचल आहे आणि अस्थिर आहे. आता समजून घ्या की जो सम राहण्याचा समतेचा किंवा स्थिरतेचा जो भाव आहे ना त्याच्यामध्ये मन स्थित होऊ शकत नाही. ते लगेच विषम होतं. तशी परिस्थिती आली की मन स्थिर राहू शकत नाही. आणि याचा अर्थ काय? सूक्ष्म अर्थ असा की मन कोणाला म्हणजे स्वतःला पण आणि दुसऱ्या व्यक्तीला पण त्या स्थितीत बघू शकत नाही. आपण आता शरीर नसून आपण आत्मा आहोत हे मनाला समजू शकत नाही. पण म्हणजे आणि ते समजून न शकल्यामुळेच मनाला चंचलता येते. आता मी शरीर आहे असं मानणं म्हणजे इंद्रिय तृप्तीकडे महत्व आलं. इंद्रिय तृप्तीकडे म्हणजे इतरांकडे भोगदृष्टी झाली बघण्याची आणि भोगदृष्टी म्हणजे विविध भोग आणि सतत त्याचाच विचार म्हणून ते मन अशांत होतं. सतत इंद्रिय तृप्तीच्या विविध योजनांचं चिंतन मनामध्ये असतं आणि त्या पूर्ण करण्यासाठी वेगळे वेगळे प्लॅन्स मन बनवतं. म्हणजे असं त्यामुळे ते अशांत होतं. पण स्वतःला शरीर नसून आत्मा मानल्याने हा आत्मा कृष्णांचा अंश आहे, कृष्णांची सेवा हे या आत्म्याचं कर्तव्य आहे हे समजलं की सर्वांना कृष्णांच्या संबंधित समजून बघण्याच्या दृष्टीमुळे समबुद्धी येते. मग स्त्री असो पुरुष असो ब्राह्मण असो किंवा शूद्र असो
माणूस असेल किंवा पक्षी, प्राणी, कीटक, वृक्ष सगळ्यांकडे बघण्याचा भाव कसा असतो, समत्वाची दृष्टी येते. परमात्मा स्वरूपात स्थित भगवंत हे सर्वांच्या मध्ये स्थित आहेत हे बघण्याची ही समदृष्टी झाली. आणि ही जेव्हा प्राप्त होते तेव्हा मन शांत असतं. आता ही अत्यंत प्रगत अवस्था आहे. त्यावेळी इंद्रिय तृप्तीचे भोग तुच्छ वाटतात, कारण कृष्णांच्या सेवेमधून त्या आनंदाची अनुभूती प्राप्त होत असते. आणि ही अनुभूती कशी आहे, अखंड मिळणारी अनुभूती आहे, जी इंद्रिय भोगातून मिळणाऱ्या सुखासारखी नाही. इंद्रिय भोगातून मिळणारे सुख हे कसं तात्पुरत्या स्वरूपाचं आहे, पण सतत हा आनंद मिळतो केवळ भगवंतांची भक्ती करूनच. म्हणून अशा व्यक्तीचं मन हे कृष्णाच्या चरण कमलांवरती स्थिरावलेलं असतं. आणि त्यामुळे सर्वश्रेष्ठ म्हणूया किंवा सर्वोच्च आनंदाचा रस तो आस्वादन करू शकत असतो. आता इथे म्हटलंय अर्जुनाने की हे मन हे अत्यंत स्थिर आहे, अस्थिर आहे आणि चंचल आहे, त्यामुळे मी करू शकणार नाही. आता एखादं असं अस्थिर मन जे आहे, चंचल मन जे आहे, तर ते भौतिकामध्ये विचार कसं करतं, तर सतत मनामध्ये ना द्वंद्व असतात, संकल्प विकल्प. आपण जसं म्हणतो ना की मी श्रेष्ठ आहे, दुसरा कनिष्ठ आहे, मी बरा आहे, तो वाईट आहे, हे मला आवडतं, ते मला आवडत नाही, सतत असा द्वंद्वाचा विचार असतो अशांत मनामध्ये. पण मी स्वतःला जेव्हा कृष्णांचा सेवक मानेन, तसंच इतरांनाही कृष्णांचा सेवक म्हणूनच बघेन. पण जेव्हा मी स्वतःला कृष्णांचा सेवक न मानता भोगदृष्टी असेल, मी शरीर मानून बघण्याची माझी दृष्टी असेल, तेव्हा या मनामध्ये चंचलता येईल. कारण असंख्य इच्छा, भोगाच्या असंख्य इच्छा, ज्याला आपण काय म्हणतो काम, आणि त्याच्यामध्ये शोषण आलं किंवा भोगवृत्ती आली. पण कृष्ण भावनेमध्ये जर का कोणी व्यक्ती स्थित असेल, तर लगेच आपण हे समजतो की ती व्यक्ती कृष्णांचा अंश आहे. जसा मी कृष्णांचा अंश आहे, तसा दुसरा व्यक्तीही कृष्णांचाच अंश आहे. म्हणजे मन चंचल का आहे, तर असंख्य इच्छा आहेत, काम आहे त्याच्यामध्ये, म्हणून त्याचं हे कारण आहे मन चंचल असण्याचं. आता पहिल्या या श्लोकामधला पहिल्या शब्दाचा अर्थ आपण समजून घेतला की चंचलही मना, कृष्णामधला चंचल का आहे हे समजलं. मग पुढे म्हटलेलं आहे प्रमाथी बलवत दृढम. प्रमाथी बलवत दृढम म्हणजे काय, कितीही समजावलं ना तरी मन समजू शकत नाही. बघा, आपण आता कितीही ऐकलं वाचलं तरी जेव्हा अशी विषम परिस्थिती तयार होते ना, तेव्हा आपण लगेच म्हणतो की ती व्यक्ती मला अजिबात आवडत नाही. कारण हे सतत द्वंद्व असतं मनामध्ये, बरं वाईट, आवडतं नाही आवडतं, अशा भावामध्ये. बलवत दृढम म्हणजे काय, अतिशय बलवान आहे, दृढ आहे ते. आपल्याला माहितीये की इंद्रियांपेक्षा मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. मग बुद्धीच्या नियंत्रणात असायला हवं मनाला. पण मानतं का मन? नाही, उलट बुद्धीला खेचून नेतं असं मन. जर का बुद्धी सबळ नसेल, शास्त्रांचं ज्ञान नसेल, भक्तांकडून ऐकलं नसेल, कृष्ण भावनेशी जोडलेली बुद्धी नसेल, तर मन बुद्धीला ऐकत नाही. दृढ म्हणजे हट्टी आहे असं म्हणूया, कितीही समजवलं तरी भोगाकडे प्रवृत्त होतोच. मग पुढे म्हटलंय तस्याहम निग्रहम मन्ये वायोरीव सुदुष्करम. आता वायू कसा असतो, सर्वत्र वाहतो, हवा बघा पाहिजे तिथे जाऊ शकते, कोणी थांबवू शकत नाही या वायूला. तशीच ही मनाची गती आहे, पाहिजे तिथे क्षणार्धात जाऊ शकतं, कोणाचंच ऐकत नाही. आता अर्जुनाच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे, अर्जुनाची एकाग्र चित्त अत्यंत म्हणतात ना तसं, त्याच्या आपण कथाही ऐकलेल्या आहेत. आणि तरीही तो म्हणतो आहे की हे म्हणजे मन हे एकाग्र होण्यासारखं नाहीये, वायूसारखं खूप वेगवान आहे. आता अर्जुन इतका एकाग्र होता, फोकस्ड होता, आणि 5,000 वर्षांपूर्वीची आपण ही गोष्ट बघतो आहे. ज्या वेळेला अर्जुन म्हणतोय त्यावेळेला डिस्ट्रॅक्शन्सही नव्हती, इंटरनेट, टीव्ही, सोशल मीडिया इतकी. तरीही तो म्हणतोय की चंचलम ही मनाला कृष्ण. आता जी गोष्ट मनाला आवडते त्यावरती ते स्थिर होतो. आणि आपल्याला त्यासाठी श्रीला प्रभुपाद सांगतात बघा की तुम्ही ज्या वेळेला वारंवार आपण नाम घेतो ना, म्हणजे तू कसं आपल्याला जप करायची विधी सांगितलीये की तोंडाने आपण हरे कृष्ण म्हणतो, तेव्हा कानाने आपण ऐकतो, तेव्हा हळूहळू आपल्यामधलं जे अज्ञान आहे, अविद्या आहे, ती नष्ट होऊ लागते. आणि कालांतराने नामाची गोडी आपल्याला समजते, तेव्हा आपलं मन स्थिर होऊ लागतं. मनाला स्थिर करण्यासाठी कृष्णांची कृपा लागते. म्हणून नाम घेण्याचं, हरिनामाचं हे महत्व आहे. मन लागत नसेल तरी जिभेने नाम घेत राहायला आपल्याला सांगितलेलं आहे. मन भोगातही स्थिर नसतं, कारण जसं कृष्णांवरती मन लागत नाही तसंच ते भोगातही लागत नाही. आता कुठल्याही एक प्रकारच्या भोगामध्ये मन संतुष्टही राहत नाही, सतत नवीन नवीन गोष्टी की म्हणजे विविधता लागते मनाला.
तर जसं आता आपण कृष्णांवरती आपल्याला आपली इंद्रिय प्रयत्नाने वळवायला सांगतात त्यासाठी, म्हणजे इंद्रिय जेव्हा कृष्णांवरती आपण केंद्रित करू तेव्हा हळूहळू मन पण स्थिर होईल. म्हणजे कार्य अवघड आहे, कठीण आहे. अगदी एखादे ते दोरीवर चालतात बघा तोल सांभाळून, तर आणि अनेकदा खाली पडतात सराव करत असताना. तसंच आहे, पण ती गोष्ट अशक्य नाहीये, असंभव नाहीये. तर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे. आता मन चंचल का म्हटलं आपण, तर कामवासनांमुळे हजारो इच्छा आहेत मनामध्ये भोगाच्या, आणि त्यामुळे ते इकडे तिकडे भरकटतं. जसं जप करतानाही भरकटतं, किंवा आता आपण भगवद्गीतेच्या वर्गाला येतो तेव्हाही मन, अनेक विचार मनामध्ये येऊन जातात. म्हणजे भोगातून निघून आता म्हणजे थोडा वेळ का होईना आपलं इथे लागतं मन, पण तरीही मनात अनेक विचार येतात हे तुम्ही समजू शकत नसाल. तर मन, इंद्रिय ज्या वेळेला कृष्णांच्या सेवेत मात्र नियोजित होतात तेव्हा व्यक्तीची नक्की प्रगती होताना दिसते. आता काही गोष्टी बघा आपल्याला शिकून घ्याव्या लागतात. जसं आपण जप म्हटलं की आपल्याला कसा करायचा हे आपण शिकतो, आणि ती विधी जेव्हा आपण पालन करतो ना, तर त्यावेळेला मग हे मन आपलं ते भगवंतांच्या वरती लागण्याचा सराव होऊ लागतो आपल्याला. किंवा कृष्णांना भोग कसा लावायचा हे आपण कशी गोष्ट शिकून घेतो ना योग्य पद्धतीने, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला रस पण वाटायला लागतो. आता शरीराचा रथ बद्दल आपण आधी लेवल 1च्या अभ्यासक्रमामध्ये शिकलो होतो. त्याच्यामध्ये आपण जाणून घेतलं होतं की हे जे इंद्रियांचा जो लगाम आहे ते मन आहे, मनावरती नियंत्रण बुद्धीच आहे. आणि बुद्धी कशी विवेकशील, म्हणजे योग्य अयोग्यचं अचूक ज्ञान असलेली असायला हवे, शास्त्रांची जोडलेली असायला हवी. पण कधी कधी बुद्धी सांगते की हे करणं योग्य नाही, पण तरीही मन ऐकत नाही बुद्धीचं. तर जेव्हा मी शरीर आहे ही भावना मनामध्ये दृढ असते, तसंच पूर्वजन्मी केलेल्या कर्माचे संस्कार असतात त्याप्रमाणे मनामध्ये इच्छा येतात, आणि त्यामुळे मन प्रवृत्त करतं भोगाच्या कार्यामध्ये जायला. आणि त्यामुळे ते वायूसारखं गतिशील असतं. जसं आता एखाद्या वादळाला थांबवणं असंभव आहे, तसंच या मनाला थांबवणं सोपं नाहीये. यासाठी तो अर्जुन म्हणतो वायोरिव सुदुष्करम. आता अष्टांग योगी होते विश्वामित्र, त्यांची आपल्याला माहिती आहे बघा उदाहरण, की हजारो वर्ष त्यांनी तपस्या केलेली होती, 60,000 वर्ष काहीतरी म्हटलेलं आहे. पण मेनकेच्या पैंजणांचा आवाज ऐकून ते विचलित झाले होते. तर याचं कारण म्हणजे आपण म्हटलं ना अविद्या, जोपर्यंत ही अविद्येचं बीज मनामध्ये असेल तर त्यावेळेला मग भोगाकडे असं आकर्षित होते व्यक्ती. भक्तांचा संग नसेल तर हे शक्य होऊ शकतं. तर त्यासाठी मनाने दक्ष राहायला हवं, भक्तांचा संग ठेवायला हवा. कारण हे मायेचं असं स्वरूप असतं, आपण सतर्क नसू, कृष्णांबरोबर जोडलेले नसू, तर माया तिच्याकडे सहजपणे आपल्याला ओढू शकते, काबीज करून ठेवते. मायेचे पाश असंच म्हटलं जातं बघा. तर जे कृष्ण भक्त असतात, जे कृष्णांशी जोडलेले असतात, त्यांच्याकडे मात्र माया जात नाही, कारण कृष्णांची शक्ती आहे. जो त्यांचा भक्त आहे त्याला ती काबीज करू शकत नाही. तर पुढे बघा 7व्या अध्यायात असतो दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. म्हणजे कृष्ण काय म्हणतात, माम एव, जो मला शरण येतो तो मात्र या माया शक्तीच्या प्रभावातून दूर होऊ शकतो. हा, तर इथे आपण हे जाणून घेतलं की अर्जुनाने आता म्हटलेलं तर आहे की मन हे चंचल आहे, अस्थिर आहे आणि वायूपेक्षा गतिशील आहे. आता कृष्ण त्याला काय मार्ग, की अस्थिर मनाला आता कसं आणायचं कंट्रोलच्या खाली, नियमनाच्या खाली, ते आता इथे सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैरेण गृह्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहू कौंतेया, चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा कृष्ण काय शब्दाने सुरुवात करतात, असंशयम महाबाहो. असंशयम महाबाहो म्हणजे काय, मन हे चंचल आहे, यात काहीच संशय नाही. निश्चितपणे तुझं म्हणणं बरोबर आहे अर्जुना, असंच म्हणतात. निसंशयपणे हे सत्य आहे की मनाला नियंत्रित करणे वायूला नियंत्रित करण्यापेक्षा अवघड आहे, पण अशक्य नाही. हा भाग महत्वाचा आहे की अवघड आहे पण अशक्य नाही. जे मन कृष्णांच्या बरोबर जोडलं जातं ते नियंत्रित राहू शकतं, अवघड गोष्ट पण शक्य होऊ शकते.
कारण कृष्णांशी जोडून घेण्यात, कृष्ण आता पुढे 18व्या अध्यायातला 58वा श्लोक आहे बघा, मच्चित्ता सर्व दुर्गाणी मयी प्रसादात तरिष्यसी. म्हणजे जर माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील, पण अहंकाराने माझं न ऐकता कर्म करशील तर विनाश पावशील. तेच आपल्याला 6व्या अध्यायातला जो 5वा श्लोक आपण शिकलो, उद्धरेत आत्मना आत्मानम न आत्मानम अवसादयेत आत्मैव आत्मनो बंधू रात्मैव रिपुरात्मना. म्हणजे मनुष्याने आपल्या मनाच्या द्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. तर मन हे बद्ध जीवांचं मित्र आहे, तसंच शत्रू पण आहे. जे मन इंद्रिय तृप्तीमध्ये संलग्न आहे ते मन बंधनाचं कारणीभूत होतं, पण म्हणजे शत्रू सारखं कार्य करतं आणि बांधून टाकतं मनुष्याला कर्मबंधनामध्ये. इंद्रिय विषयांपासून अनासक्त कृष्ण भावनेशी संलग्न मन मात्र परममुक्तीला कारणीभूत असतं. तर आपण शिकलो, ज्याने मनाला जिंकलाय त्याचा शब्द काय वापरला होता, जितात्मना असं म्हटलेलं आहे. तो आपली इंद्रिय संयमित करू शकतो, म्हणजे तो कसा आहे, विजितेंद्रिय आहे आणि त्याचं मन मात्र शांत असतं, प्रशांत मनसा असा तो व्यक्ती असतो. आणि हे मन सर्वोत्तम मित्र म्हटलेलं आहे, बंधुरात्मना ज्याला म्हटलं ना तसं आहे. या मनाला संयमित करणं हेच अष्टांग योगाने साध्य करण्याचा उद्देश पण आहे. आता इथे कृष्ण काय सांगतात की मनाचा निग्रह करणं हे खूप कठीण आहे, कारण मन चंचल आहे. जसं की आता कुठलं माकड आहे, ते एका जागी स्थिर बसत नाही. एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, तिथून अजून पुढच्या फांदीवर, परत आधीच्या फांदीवर, असंच असतं. तर मनातही असे अनेक विचार येत असतात. कधी आपण आठवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला आठवणार नाहीत. पण आता या माकडाला जर का आपण एखाद्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं तर त्याच्या हालचाली त्या पिंजऱ्यापुरत्या मर्यादित राहतील. तसंच जो भक्त आहे त्याचे विचार हे भगवंतांशीच केंद्रित पाहिजेत, भगवंतांच्या व्यतिरिक्त भक्ताचे विचार असू नयेत असं सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, मर्यादा दिली, जसं आपण माकडाच्या त्या हालचालीला दिली तसं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून कृष्ण काय म्हणतात, अभ्यासेन या गोष्टीचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. आपण ती गोष्ट शिकून घेतो आहे, अजून त्याच्यामध्ये पारंगत झालेलो नाहीये, वारंवार करून ती जाणून घेतोय, प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून अभ्यासेनं म्हटलंय. आता कुठला मनुष्य बघा जो एखाद्या क्षेत्रामध्ये यश प्राप्त करतो तेव्हा त्यामागे त्याचा अभ्यास असतो. लहान मुलं असतात काही बघा, क्रिकेट खेळायला जातात, टेनिस खेळायला शिकतात, किंवा मुली भरतनाट्यम, कथ्थक इत्यादी नृत्य शिकतात. ह्यात खूप सराव लागतो, प्रशिक्षण लागतं आणि रोज त्याचा अभ्यास करावा लागतो. शॉर्टकटने ह्या गोष्टी साध्य होत नाहीत, म्हणून अभ्यासेना असा शब्द वापरलेला आहे. आणि दुसऱ्या कसं म्हणतात कृष्ण की वैराग्येनं, वैराग्येनं म्हणजे काय, अनासक्तीने. तर ही अनासक्ती कुठे पाहिजे, तर भौतिक भोगांच्या प्रती अनासक्ती पाहिजे. म्हणजे मनाला संयमित करणं अवघड आहे पण अशक्य नाही. आणि कशाने साध्य होऊ शकतं, तर पहिलं म्हणजे अभ्यासाने आणि अनासक्तीने. अनासक्तीने म्हणजे अलिप्ततेने हे शक्य होऊ शकतं. जी गोष्ट आपण रोज करतो बघा त्याला अभ्यास म्हटलेला आहे. म्हणजे काही ध्येयाकडे नेणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दूर टाळल्या पाहिजेत आणि एकाग्र चित्ताने ध्येयाकडे लक्ष ठेवून आपल्याला त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. जसं आपण म्हणतो, कोणी म्हटलं आता की मी सूर्य नमस्काराचा अभ्यास करते, तर म्हणजे काय, तर रोज त्याचा सराव असतो, त्याला अभ्यास म्हटलेला आहे. पण मनाचं गुणधर्म काय आहे, मनाला रोज रोज तेच करायला आवडत नाही, मनाला विविधता लागते. तर म्हणून श्रीला प्रभुपाद इथे समजवतात आपल्याला की सुरुवातीला आपण असं ज्या वेळेला कृष्ण भावनेशी जोडून घेतो, मग तो जप करत असू आपण किंवा भगवद्गीतेचं वाचन करत असू, श्रीमद भागवतम वाचत असू, तर तेव्हा आपल्याला रुची नसते. पण दृढ निश्चयाने आपण रोज हे वाचू लागलो तेव्हा ती उत्पन्न होते आणि मग अतिशय काही कालांतराने आपल्याला त्याच्यात अतिशय आनंद मिळायला लागतो. खूप म्हणजे रोज रोज आपण ते करण्यासाठी तयार होतो. तर हाच अभ्यास झाला. रोज थोडं भगवद्गीता, श्रीमद भागवतम हे ऐकायचं, वाचायचं, समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. मग त्यामुळे हळूहळू रजोगुण, तमोगुण याची मात्रा आपल्यातून कमी होत जाते आणि हृदय शुद्धी होते. आपलं कृष्णांबरोबरच्या नात्याचा जो विसर पडलाय ते नातं पुनर्जागृत होण्यासाठी हा रोज अभ्यास करणं आपल्याला आवश्यक आहे. भौतिक भोगामध्ये असलेल्या व्यक्तीचं मन क्षुब्ध असतं खूप, आणि अशा मनाला संयमित करणं हे फार कठीण आहे. पण जेव्हा भौतिक भोग मला बद्ध करणार नाहीत अशी त्यांच्या प्रती
बद्ध करतील. हे ज्ञान जेव्हा आपण घेतो ना, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दोषदृष्टी होते भोगांच्या प्रती, की नाही नाही हे माझ्यासाठी चांगले नाहीत. त्यावेळेला मग त्यांच्या प्रती आपली विरक्ती येते. आता कोणी व्यक्तीला बघा सतत सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर त्याला दह्याच्या प्रती ही दोषदृष्टी असते. म्हणजे माझ्या या परिस्थितीत मला दही खाणं योग्य नाही असं तो मानतो. तसं हे झालं पाहिजे, तेव्हा ते मन संयमित होईल. आता हा आत्मा कसा आहे, सच्चिदानंद आहे, कारण तो कृष्णांचा अंश आहे. आत्म्याचा आनंद हा कृष्णांबरोबर जोडून घेण्यातच आहे. या भौतिक जगातले जे भोग आहेत ते आनंद आत्म्याला देऊ शकत नाहीत. जसं आपण म्हणतो ना, अग्नी एवढा तेजस्वी असतो की म्हणजे आपण अग्नीचं तेज कमी करू शकत नाही. तसंच भौतिक भोग हे आत्म्याचं तेज किंवा शक्ती ही क्षीण करून टाकतात. या उलट कृष्ण भावनेमध्ये जोडलेला जो आत्मा असतो ना, हा अतिशय तेजस्वी दिसतो आपल्याला, दृढ किंवा शक्तिशाली दिसतो असा व्यक्ती. तेव्हाच तो भौतिक मायेपासून आपला बचावही करू शकतो, ज्या वेळेला कृष्णांच्या बरोबर तो जोडला गेलेला आहे. आता आपण सर्वजण रोज भगवद्गीतेच्या या वर्गाला येतो, कारण आपल्याला या मार्गावरती पुढे प्रगती करून घेण्याची इच्छा आहे. ही प्रगती करून घेण्याची इच्छा, आध्यात्मिक प्रगती करण्याची इच्छा म्हणजेच मायेच्या विरुद्ध आपण एक युद्ध लढतोय असं म्हणूया. आणि मायेच्या बरोबर जोडून घ्यायचं म्हणजे निश्चितपणे आपल्याला देहप्राप्ती होणार, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. हे दोन विरुद्ध दिशा आहेत बघा. आध्यात्मिक प्रगती कृष्णांकडे जायचं म्हणजे मायेच्या विरुद्ध जायचं, आणि मायेबरोबर जोडायचं म्हणजे अधोगतीच्या दिशेने जायचं, म्हणजे परत परत इथे देह घ्यायचा. पण मायेला तोडून त्या म्हणजे प्रलोभनांना तोडून जेव्हा कृष्णांकडे जाण्यासाठी हा अभ्यास आपल्याला रोज करत राहायला पाहिजे. म्हणजे आपण आत्ताही आता भौतिक भोग करत असू, पण हे माझ्यासाठी योग्य नाहीत ही दोषदृष्टी ठेवून आपल्याला हे प्रयत्न केले पाहिजेत त्यांच्यातून अनासक्त होण्यासाठी. काही विद्यार्थी असतात ज्यांना कुठला IAS ची परीक्षा किंवा मेडिकल IIT चा एंट्रन्स परीक्षेची ते तयारी करत असतात. अगदी सिन्सिअरली 12-12 तास, 14-14 तास किंवा त्याहून अधिक ते अभ्यास करत असतील, कारण त्यांचं ध्येय त्यांना माहिती असतं. आणि तेव्हा ते असा प्रयत्न करत असतात, ध्येय प्राप्त करण्याचा ध्यास असतो त्यांना. तर जेव्हा हे शास्त्राचं ज्ञान आपण असं घेतो, श्रवणम मननम करतो, अधिक जाणून घेण्याची इच्छा ठेवतो, म्हणजे ज्याला जिज्ञासा म्हटलेली आहे, तर ही जिज्ञासा नसेल तर बघा प्रयत्न पण आपले हलके असतात. म्हणजे जप होईल, क्लासला येऊ, पण आपलं ध्येय आपल्याला क्लिअर नसतं, तर मग आपण सुधार किंवा प्रगती करत नाही. पण जेव्हा भक्त ज्ञान घेण्याचे प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा भगवंत त्याच्या हृदयामध्ये ज्ञान प्रकाशित करतात. आणि आपण आधी गुरूंचं पण महत्व जेव्हा जाणून घेतलं होतं 4थ्या अध्यायामध्ये, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, की गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा करून जिज्ञासा ठेवून प्रश्न विचारून हे ज्ञान आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे असं कृष्ण म्हणाले होते. मग आता आपल्याला कुठला प्रश्न पडला की अभ्यास तर आपल्याला करायचा आहे, मग त्याच्यामध्ये काही अडचण आली तर तेव्हा आपण गुरूंना ते विचारून आपलं मार्गदर्शन म्हणजे लगेच प्राप्त करू शकतो. त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीमध्ये बाधा येत नाही आणि त्याप्रमाणे मग भोगांचं प्रमाण कमी होऊ शकतं. मनाला, इंद्रियांना आपण हे संयमित करू शकतो. तर हेच या श्लोकामध्ये कृष्णांनी आपल्याला सांगितलंय की जेव्हा कृष्ण भावना भावित कार्य आपण वारंवार करतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये रुची वाटू लागते. जी उदासीनता आपल्याला आधी होती हे ज्ञान घेण्याच्या विषयी ती कमी होऊ लागते आणि भगवंतांच्या सेवेमध्ये रुची वाढल्याने आपण मग अधिक ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो. भक्तीमध्ये रुची वाढल्याने अर्थातच भौतिकाकडची ओढ कमी होऊ लागते, तिथे अनासक्ती होते. आणि एखाद्या गोष्टीबद्दल विचार आपण का करतो, कारण आपल्याला इच्छा आहे त्या गोष्टीबद्दल, म्हणजे आकर्षण आहे. पण आता भौतिकाकडची इच्छाच जर का संपू लागली तर आपलं लक्ष किंवा मन तिथे निश्चितच जाणार नाही. तर इथे आपल्याला हेच सांगितलेलं आहे की जप करताना आपल्या मनामध्ये विचार येतात, पण या विचारांवरती आपल्याला कृती करायची नाही. हळूहळू तेही येणं थांबतील, कारण आता रुची मग जपामध्ये येऊ लागते. आपल्याला हे आत्ता अशक्य वाटतंय कारण आपलं मन अजूनही अस्थिर आहे, पण भगवंतांचं नाव हे भौतिक भोगांच्या पेक्षा निश्चित उच्च स्वाद आपण देत असतो आपल्याला. त्यामुळे एक दिवस असा येईल की आपलं लक्ष आता मन भौतिकाकडे जाणार नाही. म्हणून सांगितलं की धैर्याने आपल्याला जप करत राहायला पाहिजे. लक्ष इकडे तिकडे जातं म्हणून जप करणं सोडायचं नाही. मनाला तिथून बलपूर्वक खेचून आणायचं आणि जपामध्ये संलग्न करायचं.
तसंच आता इथे कृष्ण अर्जुनाला महाबाहो असं संबोधतात बघा. असंशयम महाबाहो असं म्हणतात. तर अर्जुन हा निष्णात योद्धा आहे. शौर्याने त्याने अनेक शत्रूंचा पराजय केला होता. त्याच प्रकारे आताही तो सद्विवेक बुद्धी वापरून मनाला जिंकू शकतो, म्हणून त्याला महाबाहो म्हटलेलं आहे. आणि महत्वाचं सांगितलंय की माणसाचा जो मोठा शत्रू आहे ते त्याचं मनच आहे. मित्र पण मनच आहे. मन संयमित असेल तर ते मित्र आहे, जे भगवंतांच्या जवळ त्याला घेऊन जाईल. आणि मनाने जर का भोगाकडे प्रवृत्त केलं तर ते त्याचं मन शत्रू झालं. कारण भौतिक जगामध्ये अधिकच तो व्यक्ती गुंतत जाईल, सुटका त्याची होणारच नाही. म्हणजे सगळ्यात मोठं शौर्य काय आहे की आपल्या मनाला अभ्यासाने संयमित करून भगवंतांकडे वळवायचं. तर प्रार्थना आहे बघा, हमको मन की शक्ती देना, खुद विजय करे दूसरों की जैसे पहले खुद पे जय करे. म्हणजे काय, आपल्या मनाला संयमित करणं हे सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, ज्याच्यासाठी भगवंतांकडे प्रार्थना केली आहे की मला तुम्ही हे करण्याची शक्ती द्या. तर इथे लक्षात घ्या कृष्णांची काय इच्छा आहे की या भक्ताने माझी सेवा करावी. हा बद्ध जीव म्हटलो जातो आपण, आणि आपल्याला कृष्ण सांगतात की या दुःखालयामधून तुम्ही सुटका करून घ्या आणि माझ्या शाश्वत धामामध्ये या. तर भक्तही जेव्हा हे मानतो की मी आत्मा आहे, कृष्णांचं नित्य सेवक आहे, कृष्णांची इच्छा तीच माझी इच्छा आहे, ही जेव्हा असं दोघांचीही इच्छा, कृष्णांची इच्छा आणि भक्ताची इच्छा एकच असते, तेव्हा कृष्ण त्या भक्ताला मार्गदर्शन करतात, पुढे सहायता करतात जाण्यासाठी आणि भवसागरातून पार करू शकतात. ते आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा म्हणजे त्याला कौंतेय असंही म्हणतात बघा कृष्ण इथे. कारण कृष्णांचा सखा आहे अर्जुन, आणि कुठल्याही सख्याला किंवा मित्राला त्याच्या आईची आठवण करून दिली की ते निश्चितच आवडतं. अशा मित्राबरोबर एक प्रेमाचं जवळचं नातं तयार होतं. मग तो मित्र काय म्हणतो ह्याकडे तो लक्षपूर्वक ऐकतो. त्यामुळे महाबाहो आणि कौंतेय अशा दोन्हीही नावाने अर्थपूर्ण शब्दांनी त्याला त्यांनी संबोधलेलं आहे अर्जुनाला. तर आता आपण पुढचा बघू. 36वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असंयतात्मना योगो दुष्प्राप्य इति मे मतिः वैशात्मना तु यतता शक्यो अवाप्तुमुपायतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याचे मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण बघा काही व्याधी घेऊन डॉक्टरांकडे जातो तेव्हा डॉक्टर आपल्याला काही औषधं देतात घ्यायला आणि पथ्य पण सांगतात आजारातून बरं होण्यासाठी. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला औषध म्हणून त्यांनी जप करायला सांगितलंय आणि पथ्य पाळण्यासाठी 4 नियामक तत्वांचं पालन करायला सांगितलंय. जिथे मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, नशा करायची नाही, अवैध संबंध ठेवायचे नाहीत. आणि हे सर्व केल्याने भवरोगातून मुक्ती होऊ शकते आणि हृदय शुद्धी आपण करून कृष्णांकडे जाण्याच्या मार्गावरती वाटचाल करतो. तर हा कलियुगासाठी ईश्वर प्राप्तीचा मार्ग सांगितलाय. परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप म्हणजे अगदी सोपं करून दिलेलं आहे कलियुगामध्ये. कलियुगाच्या माणसाच्या क्षमता सर्व कमी झालेल्या आहेत. त्यामुळे जो लाभ सत्ययुगातल्या माणसाला अनेक वर्ष तप करून मिळत असेल तोच लाभ आता कलियुगामध्ये हरिनामाचा जप केल्याने भक्ताला प्राप्त होऊ शकतो. तर आपण श्रीला प्रभुपाद यांनी सांगितलेले हे जे उपदेश आहेत ना, हे पाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नियामक तत्वांचं पालन केलं पाहिजे आणि या सोप्या मार्गावरती चालत राहिलं पाहिजे. अष्टांग योगाच्या कठीण पायऱ्या ज्याने मन आणि इंद्रिय संयमित करण्याचा प्रयत्न केला जातो ती करण्याची गरज नाही. या सर्व गोष्टी आपण जर का पाळल्या तर श्रीला प्रभुपादांनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहिल्यानेच कृष्णांबद्दलची आपली ओढ किंवा नामाची गोडी वाढते आणि रुची वाढून आपली कृष्णांच्या प्रती आसक्ती वाढू शकते आणि मग आपण कृष्ण भावनेमध्ये अधिक तीव्रतेने प्रगती करू शकतो. आता या नियमांचं आपण पालन केलं नाही म्हणजे आपण म्हटलं की आपल्याला जी पथ्य सांगितली आहेत नियामक तत्व यांचं पालन आपण केलं नाही तर मग व्यक्ती आत्मसाक्षात्कारी होऊ शकत नाही. जसं आजारातून बरं व्हायला योग्य उपचार लागतात तसंच ही गोष्ट आहे. आजारातून बरं होताना औषधांच्या बरोबर पथ्य पाळणंही तेवढंच महत्वाचं असतं. तसंच योगाभ्यास करत असताना भौतिक आसक्तीमध्ये मन गुंतून राहणं म्हणजे अग्नी प्रज्वलित करता करता त्याच्यावरती पाणी ओतत राहावं असं आहे. मनाचा दृढ निश्चय असेल तर भौतिकाकडे मन वळणार नाही आणि मग हा योगाभ्यास लाभदायक होईल, नाहीतर प्रयत्न व्यर्थ ठरतील. मनाला संयमित करण्याचा उत्तम उपाय म्हणजे मनाला कृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न करणं. चंचल मनाला स्थिर करण्याचा हा एकमेव मार्ग सांगितलेला आहे. कृष्णांची सेवा म्हणजे
भक्तियोग. तर जो भक्त आहे तो सहजपणे मन कृष्णांच्या कमलचरणी स्थिर करू शकतो. कृष्ण भावनाभावित भक्ताचं मन संयमितही होऊ शकतं, पण जो अष्टांग योगाचा अभ्यास करतोय त्याला ही भक्तियोग केल्याशिवाय मात्र परिपूर्ण योगी होता येत नाही. कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय अष्टांग योगी ही परिपूर्ण योगी होऊ शकत नाही, हे महत्वाचं आहे. आपण म्हणतो ना की मार्ग कुठलाही असो, कर्मयोगाचा असो, ज्ञानयोगाचा असो किंवा अष्टांग योगाचा असतो, अंतिम टप्पा हा भक्तियोगच आहे. त्या टप्प्याला पोचून भगवंतांच्या बरोबर जोडून घेतल्याशिवाय आपल्याला भगवंतांकडे जाता येत नाही. हा, तुम्ही आता महाभारतामध्ये ज्या अर्जुनाच्या काही कथा आहेत त्याच्या एकाग्रतेसाठी तो बघा खूप प्रसिद्ध आहे. किंवा ज्या गृहिणी आहेत त्यांना एखादं उदाहरण दिल्यावरती समजेल बघा, आपल्याकडे ना तेलाची बाटली असते किचनमध्ये, रिफाईंड ऑइल ज्याच्यामध्ये आपण ठेवतो, त्या बाटलीचं तोंड हे अतिशय छोटं असतं. तर जेव्हा त्यातलं तेल वापरून संपतं, मग आपण मार्केटमधून एखादं रिफिल पॅक घेऊन येतो रिफाईंड ऑइलचं, आणि ते आता रिफाईंड ऑइलचं रिफिल पॅक त्या बाटलीमध्ये ओतायचं असतं. तर ते करत असताना बघा एकाग्रता लागते. रिफिल पॅकेट मधून तेलाची जी धार पडते बरोबर त्या अरुंद तोंडाच्या बाटलीमध्ये सतत पडत राहावी, इतर कुठे सांडू नये म्हणून ते काम खूप एकाग्रतेने करावं लागतं. तर ही एकाग्रता नसेल म्हणजे क्षणभर जर का लक्ष इकडे तिकडे गेलं तर ते सांडेल तेल. तसंच बऱ्याच लोकांकडे अशी एवढी एकाग्रता नसते. विद्यार्थी दशेमध्ये अभ्यास करून परीक्षा देऊन यश प्राप्त करण्यासाठी एक एकाग्रता लागते. पण मन फार विचलित असेल तर मात्र असा व्यक्ती पुढे यश प्राप्त करू शकत नाही. मोबाईलमध्ये मेसेज आला, स्क्रीन त्याचा ऑन झाला तर लगेच मग व्यक्ती तिथे बघतो. तशी अनेक डिस्ट्रॅक्शन्स आपल्याला या आजकालच्या जगामध्ये आहेत. पूर्वीच्या काळामध्ये लोक मन आणि इंद्रियांना संयमित करण्यासाठी जंगलात जात असत, एकाग्र चित्ताने तिथे ध्यान करू शकत होते. चित्तशुद्धी करून एखादा संयमित पुरुष बनून ते परतत असत. मग राज्य म्हणजे राजा असेल तर राज्याची जबाबदारी सांभाळत असत, योग्य प्रकारे सर्व नियंत्रण करू शकत असत. आपल्याच मनावरती नियंत्रण नसेल तर मग मनुष्य इतरांच्या वरती कसं नियंत्रण करू शकणार? हा, तर या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तर अर्जुन तर म्हणालाय की मन चंचल एका ठिकाणी स्थिर राहत नाही. हा, तर तसंच या मनाचा हा गुणधर्म आहे, कारण त्याच्यामध्ये काम, क्रोध, मत्सर, अभिमान, भ्रम अशा या षड रिपू मनाला अस्थिर करतात. काम म्हणजे या असंख्य इच्छा आणि त्या पूर्ण करण्यासाठी धडपड असते. पूर्ण झाल्या इच्छा तर झाल्या नाहीत इच्छा तर क्रोध येतो, आणि मग मिळाल्या इच्छा मनासारखं झालं तर अधिक मिळावं म्हणून लोभाची भावना येते. म्हणून शास्त्र आपल्याला सांगतात की हे जे काम आहे, असंख्य इच्छा आपल्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीच्या आहेत, त्याचं रूपांतर आपल्याला कृष्ण प्रेमामध्ये करायला हवं. जसं आता हा रावण होता, त्याने सीतेचं अपहरण केलं, सीतेकडे एक उपभोग्य वस्तू म्हणून बघितलं, हे काम झालं. पण हनुमानाने सीतेला मातेच्या दृष्टीने बदललं, कारण तिच्या पती प्रेम होतं. तर नामजप केल्याने ही चित्तशुद्धी आपली होऊ शकते, मन शांत होतं आणि शांत मन प्रसन्न असतं. प्रसन्न चित्ताने आपण एकाग्रता प्राप्त करू शकतो आणि ज्याच्याकडे अशी एकाग्रता आहे तो यशस्वी पण होऊ शकतो. तर हे रहस्य म्हटलं जातं यशाच्या मागचं. तो आणि त्यासाठी आपल्याला बघा सर्व संतांनी सांगितलंय की आपल्याला नाम जप हा केलाच पाहिजे. तोंडाने जप करताना कानाने ऐकणं महत्वाचं आहे, त्याने ही एकाग्रता वाढते. जपामध्ये एकाग्रता आली तर अभ्यासामध्ये म्हणजे आपण जो काही अभ्यास करत असू त्याच्यामध्ये पण ती दिसून येते. तर अर्जुन जरी म्हणाला चंचलम हे मना, कृष्ण मन हे अत्यंत चंचल आहे, प्रमाथी बलवत दृढम आहे, वेड आहे मन, हत्तीसारखं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना आपण हत्तीला एखादं केळं दिलं किंवा पूर्वी नाणं वगैरे द्यायचो, किंवा काही हत्ती असतात जे मोठे मोठे लाकडाचे ओंडके जंगलामध्ये उचलण्यासाठी त्या हत्तींची मदत घेतली जात असते. तर म्हणजे एवढी शक्ती आहे त्याच्या सोंडेमध्ये. पण कारण या हत्तीला अर्थात प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. म्हणजे हे मन पण असं आहे, प्रशिक्षित जर का असेल ना तर ते खूप विलक्षण कार्य करू शकतो. अभ्यासेन म्हणण्याचा अर्थच तो आहे. कृष्ण म्हणतात ना अभ्यासेन. अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गुह्यते. तर काम, क्रोध, लोभ यांच्या प्रती वैराग्य हवं, अभ्यास हवा. आणि ह्या मंत्राचा जप केल्याने असं हे एकाग्र चित्त होऊ शकतं. तर प्रशिक्षण दिला गेलेला हत्ती जसा उपयुक्त कार्य करू शकतो, पण हाच हत्ती जर का वेडा झाला तर मात्र उत्पात करू शकतो, विध्वंस करू शकतो, कोणीच त्याचं नियंत्रण करू शकत नाही. तसंच हे आपलं मन पण आहे, संयमित राहू शकतं किंवा वेडं बनवून भरकटत जाऊ शकतं. म्हणून प्रशिक्षणाचं किंवा या मनाला नियंत्रण ठेवण्याचं महत्व आहे. आता पुढचा बघू 37. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. अर्जुन उवाच अयाति श्रद्धयोपेतो योगाचलितमानसः अप्राप्य योगसंसिद्धिं कां गतिं कृष्ण गच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि त्यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अपयशी योग्याला कोणती गती प्राप्त होते? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये अर्जुन प्रश्न विचारतो कृष्णांना की अष्टांग योगाचा जो अभ्यास करतोय पण भौतिक आसक्तीमुळे जर का त्याचं मार्गातून पतन झालं, तो मार्गाबाहेर पडला, तो अष्टांग योग पूर्ण करू शकला नाही, तर या योगाला कोणती गती प्राप्त होते? आता समजून घेऊया. अष्टांग योगी अभ्यासाने आत्मसाक्षात करण्याचा प्रयत्न करतोय. आत्मसाक्षात्कार म्हणजे मी शरीर नसून मी आत्मा आहे हे ज्ञान घेण्याचा तो प्रयत्न करतोय. तर जेव्हा आत्मा शरीरापासून भिन्न आहे, कृष्णांचा अंश आहे, कृष्णांची सेवा करणं हा आत्म्याचा मूळ स्वभाव आहे, हे तो समजू शकतो, तेव्हा त्याला जीवाची स्वरूप स्थिती, त्याचा आणि भगवंतांची असणारा संबंध समजतो. तर जेव्हा भगवंतांशी तुटलेला संबंध तो पुनर्स्थापित करू शकेल, मग तो ज्ञानयोगाने असेल, अष्टांग योगाने असेल किंवा भक्ती योगाने असेल, तेव्हा तो परिपूर्ण स्थिती जी आहे ती प्राप्त करेल. पण हा अभ्यास करत असलेला योगी या परिपूर्ण स्तरापर्यंत पोहोचण्याआधीच जर त्याचा मृत्यू झाला किंवा इंद्रिय उपभोगाच्या इच्छेने जर का तो मार्गातून दूर झाला, तर त्याची काय गती होईल, हा अर्जुनाचा प्रश्न आहे. म्हणजे अष्टांग योगी हा अभ्यास करण्यासाठी आता एकांतवासात जातो, भौतिक सर्व विषयांचा तो त्याग करतो. आपण अष्टांग योगी यशस्वीपणे आता अष्टांग योगही पूर्ण करू शकला नाही, तर भौतिकात तर त्याला कोणी विचारणार नाही, कारण त्याने आता कुटुंब, घर इत्यादी त्याग, गृहत्याग इत्यादी करून तो तिथे गेलेला आहे. म्हणजे तिथेही तो अपयशी झालेला आहे आणि अष्टांग योग पूर्ण करण्यातही तो अपयशी झालेला आहे. अशा प्रकारे दोन्हीकडे अपयश पत्कराव्या लागणाऱ्या योग्याचं पुढे काय होणार, हा प्रश्न अर्जुनाने केलाय. आता 38व्या श्लोकामध्ये बघू कृष्ण काय उत्तर देतात. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कच्चिन्नो भयविभ्रष्टश्चिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मण पथि. हरे कृष्ण. हे महाभाऊ कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे अर्जुनाचा परत प्रश्न आहे की असफल योग्याची तुलना छिन्न विछिन्न मेघाबरोबर केलेली आहे. आता जीवात्मा कसा आहे, त्याला यश हवं असतं, भौतिकात पण यश हवं असतं आणि आध्यात्मिक मार्गातही यशप्राप्ती हवी असते, परिपूर्णता हवी असते. याचं कारण काय, आपण कृष्णांचे अंश आहोत. कृष्ण कसे आपण म्हणतो परिपूर्ण आहेत, त्यामुळे जीवात्मा जो अंशिक स्वरूपात जरी असला तरी इच्छा त्याची परिपूर्णतेचीच असते. जे काही करू त्याच्यात परिपूर्णता मिळावी हीच आपली पण इच्छा असते. आता बघा, जेव्हा पाऊस पडतो त्याच्या आधी अनेक ढग आकाशामध्ये एकत्र होताना आपण बघतो, पण एखादाच ढग या इतर ढगांपासून वेगळा झाला तर त्याचा उपयोग काहीच नसतो. ढगांपासून आपल्याला पाऊस मिळतो आणि ढगांपासून सूर्याचे किरणही अडवले जातात, पण अनेक ढग एकत्र आले तरच पाऊस पाडू शकतात किंवा सूर्याच्या प्रखर किरणांना अडवू शकतात ते. पण आता एकच ढग हा इतर ढगांपासून वेगळा झाला तर तो मात्र पाऊसही देऊ शकत नाही किंवा सूर्याच्या किरणांपासून आपलं रक्षण पण करू शकत नाही. जसं ह्या वेगळ्या झालेल्या ढगाचं विशाल अशा आकाशामध्ये काहीच अस्तित्व उरत नाही, तसंच या असफल अष्टांग योगाची अवस्था होते, हे आपल्याला सांगितलंय. आता आपण बघू पुढचा श्लोक, त्याच्यामध्ये समजेल स्पष्ट. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतन्मे संशयं कृष्ण चेत्तुमर्हस्य शेषतः त्वदन्य संशयस्यास्य चेत्ता न युपपद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारी कोणीही मिळणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसा आता इथे अर्जुनाचा संशय आहे तसा आपल्यालाही असू शकतो,
तेव्हा आपण गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आधार घ्यायला हवा. तर इथे अर्जुन कृष्णांना त्याचा जो संशय आहे तो दूर करायला सांगतोय. कृष्ण कसे त्रिकालज्ञ म्हटले जातात ना, भूत, भविष्य, वर्तमान तिन्ही काळाचं ज्ञान त्यांना आहे. सर्वज्ञ म्हटले जातात. तेच ज्ञान देऊन अर्जुनाचा संशय दूर करू शकतात. तर आपणही प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान घ्यायला हवं आणि त्यानुसार आपल्याला आचरण करायला हवं. बघा, सर्वज्ञ या शब्दाचं म्हणजे काय, सगळ्या गोष्टीतलं जे काही ज्ञान आहे ते परिपूर्णतेने कृष्णांमध्ये असतं. आपण कृष्णांना भगवान असं म्हणतो ना, तर 6 ऐश्वर्य जी त्यांची आहेत, षड ऐश्वर्य युक्त असं कृष्णांना म्हटलं जातं. ती परिपूर्णतेने आणि एकाच वेळी त्यांच्याकडे असतात. त्यातलं एक त्यांचं ज्ञान हे पण ऐश्वर्य आहे, म्हणून त्यांना सर्वज्ञ. तर आपण कितीही ज्ञान घेतलं मनुष्य म्हणून तरी ते आपण अपूर्णच राहणार, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे गुरु, साधू आणि शास्त्र यांनी आपल्याला जे ज्ञान दिलं, आपल्या बुद्धीने जे समजू शकलो ते वापरून आपण प्रगती करण्याच्या मार्गावर गेलं पाहिजे. आता 40वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, कार्यामध्ये युक्त झालेल्या योगी पुरुषाचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्ट प्रवृत्तींनी कधीही प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आधीच्या श्लोकामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली. इथे माझा संशय आहे असं अर्जुन म्हणतो. तर जो व्यक्ती ना संशय घेतो ना, कृष्ण 4थ्या अध्यायामध्ये एक श्लोक आलेला आहे, संशयात्मा विनश्यती. म्हणजे संशयी असणाऱ्या अज्ञानी मनुष्याना भगवत प्राप्ती होऊ शकत नाही असं कृष्णांनी सांगितलेलं आहे. भगवंतांच्या वाणीवर श्रद्धा नसेल तर इथे इहलोकात आणि परलोकातही त्या व्यक्तीचं कल्याण होऊ शकत नाही. प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून प्राप्त केलेलं ज्ञान हे त्याला हे आध्यात्मिक ज्ञान दिव्य स्तराची प्राप्ती करायला सहाय्यक ठरतं. म्हणजे संशयी मनुष्यांना आध्यात्मिक उद्धाराच्या मार्गावर कोणत्याही प्रकारचं स्थान नाहीये, हे लक्षात घेतलं पाहिजे. मार्गभ्रष्टच असा होतो व्यक्ती. पण श्रीकृष्णांवर दृढ विश्वास असणारा श्रद्धावान मनुष्य कृष्ण भावनेचं ज्ञान प्राप्त करू शकतो. श्रद्धावान लभते ज्ञानम, कृष्ण म्हणतात. तर कृष्णांचा जो हा भगवद्गीतेद्वारे दिलेला संदेश आहे, हा नेमका आपल्याला कृष्णांना काय सांगायचंय, त्यांचा शुद्ध भक्त आपल्यापर्यंत पोचवू शकतो. या भौतिक जंजाळातून मुक्त होण्यासाठी कृष्णांनी केलेला उपदेश आपल्यापर्यंत कृष्णांचा एखादा शुद्ध भक्तच जसाचा तसा पोचवू शकतो. आणि जो हे ज्ञान प्राप्त करतो त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. कृष्णांबरोबर जोडून घेतल्याने इंद्रिय निग्रहही होऊ शकतो आणि कृष्ण भावनेचं ज्ञानाचं पूर्णत्व तो प्राप्त करू शकतो. तर संशय असून आपल्याला उपयोग नाही. आता इथे कृष्ण म्हणतायत, अर्जुनाचा जो प्रश्न होता त्यावरती कृष्णांनी सांगितलंय की जो भौतिक आसक्तीचा त्याग करतो, भगवंतांना पूर्णपणे शरण जातो, त्याची कोणत्याही प्रकारची हानी होत नाही किंवा विनाश होत नाही. श्रीमद भागवतम मध्येही म्हटलेलं आहे की असफल योगीला चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. जो योगी आपली विहित कर्म करण्याचं आचरण करेल तर त्याची प्रगतीच होणार आहे. म्हणजे कुठलं शुभकारक अशा कृष्ण भावनेचं पालन त्याने केलेलं आहे तर त्याचं विस्मरण त्याला कधी होत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, संस्कार होतात, ती कृष्ण भावना ही शाश्वत आहे. तर त्यामुळे आधीच्या जन्मात जरी त्याने केलेली असेल तरी मृत्यूनंतर जन्म कुठे निम्न कुळात जरी त्याचा झाला तरी तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न राहतो. पण अभक्त मात्र कसं, जर का फक्त केवळ स्वधर्माचं आचरण करत असला तर त्याचा काहीच लाभ होत नाही. म्हणजे जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही पण विहित कर्माचं कठोरतेने अगदी पालन जरी करत असेल तरी त्याला शुभ फळ प्राप्त होईलच असं नाही, हे आपण समजू शकतो. आता इथे या श्लोकातून समजून काय घ्यायचंय की अष्टांग योग अभ्यासाचा मूळ उद्देश कृष्ण प्राप्ती हा आहे. आणि ते करण्याच्या प्रयत्नात अपयश जरी आलं तरी ते प्रयत्न वाया जात नाहीत. कृष्ण हे प्रयत्न जपून ठेवतात, त्याची नोंद घेतात. म्हणजे जे शास्त्र नियमांच्या नुसार संयमितपणे राहतात ते क्रमशः कृष्ण भावनेमध्ये प्रगत होतात आणि आपलं जीवन सार्थक करू शकतात. आता 42. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राप्य पुण्यकृतां लोकान् उषित्वा शाश्वती हा समा शुचीनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टो विजायते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये
अनेकानेक वर्षे सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबांमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. 42 पण एकत्र वाचा माताजी. हरे कृष्ण. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा 37व्या श्लोकामध्ये अर्जुनाचा प्रश्न होता की जो श्रद्धेने आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार करतो परंतु सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि योगसिद्धी करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? त्याचं उत्तर 41व्या आणि 42व्या श्लोकामध्ये. तर कृष्णांनी दिलेलं हे उत्तर आहे. तर कृष्ण काय म्हणतात की असफल किंवा अयशस्वी जो योगी असतो तो 2 प्रकारचा असतो. पहिला कुठला प्रकार सांगितला की एखादा योगी हा थोडीशीच प्रगती करतो आणि लगेच त्याचं पतन होतं, मार्गभ्रष्ट होतो. आणि दुसरा असा की जो एखादी योगी दीर्घकाळ योगाभ्यास करतो आणि मग मार्गातून दूर होतो. आता कृष्ण इथे काय सांगतात की जो अल्पकाळ योगाभ्यास करून पतित झालेला आहे त्याला मृत्यूनंतर पुण्यवान जीव अशा उच्चतर ग्रहांची प्राप्ती त्याला होऊ शकते आणि हे उच्चतर लोकांमध्ये तो जातो. तिथे अनेक वर्ष घालवल्यानंतर परत इथे जन्म जेव्हा घेतो तेव्हा कुठल्या सात्विक ब्राह्मण कुटुंबात किंवा वैष्णव कुटुंबात जन्म घेतो, श्रीमंत वैभवशाली कुटुंबात असा त्याला जन्म मिळतो, जिथे त्याला जन्मापासूनच सर्व सुखसोयी प्राप्त असतात. पुढे उपजीविका कमावण्यासाठी त्याला फार कष्ट करावे लागत नाहीत. म्हणजे भगवत कृपेने प्राप्त झालेल्या या सर्व सुविधांचा वापर कृष्ण भावनेमध्ये उन्नत होण्यासाठी त्याला परत एकदा ती संधी मिळालेली असते. हे कोणाचं आपण सांगितलं? जो अल्पकाळ प्रगती करून मार्गभ्रष्ट झालेला आहे. आता 42व्या श्लोकामध्ये जो योगी दीर्घकाळ अष्टांग योगाचा अभ्यास करतो आणि मग मार्गातून दूर होतो त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे की कृष्ण सांगतात असा योगी अत्यंत बुद्धिमान योग्यांच्या कुटुंबात जन्म घेतो, जिथे लहानपणापासूनच भक्ती सेवेमध्ये त्याला प्रोत्साहन मिळतं. उत्तरोत्तर प्रगती करत असा व्यक्ती गोस्वामी किंवा आध्यात्मिक गुरुही बनतो. भगवंतांच्या कृपेनेच अशा भक्तिमय कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळाल्याने भक्ती सेवेमध्ये निश्चित प्रगती करू शकतो आणि असा जन्म प्राप्त करणे ही खूप भाग्याची गोष्ट मानलेली आहे. जसं आता श्रीला प्रभुपाद आणि त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती या दोघांचाही जन्म अशा थोर कुटुंबात झाला होता, जिथे बालपणापासूनच त्यांना भगवत भक्तीचं शिक्षण मिळालं होतं आणि उत्तरोत्तर बघा त्यांनी कशी प्रगती केली तर ते आपल्याला माहितीच आहे. तर हे कृष्णांनी उत्तर सांगितलं अर्जुनाला. आता 43वा बघू श्लोक हा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पूर्वदेहिकं यत ते च ततो भूयः संसिद्ध गुरुनंदन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे आपण समजू शकतो की भक्ती हा कंटिन्युअस प्रोसेस आहे. पूर्वजन्मात केलेली भक्तीची सेवा सुरू ठेवण्यासाठी थोर कुटुंबामध्ये जन्म मिळतो. म्हणजे गतजन्मी 10% प्रगती आपण केलेली असेल भक्तीमध्ये तर पुढल्या जन्मी 11व्या टक्क्यापासून सुरू होते ही भक्ती सेवा. भौतिक जगामध्ये मात्र असं होत नाही. एखादा विद्वान जरी असेल, खूप त्याने उच्च पदवी घेतलेली असेल, पण मृत्यूनंतर त्याला मात्र त्याचं ज्ञान इथेच सोडावं लागतं. आपल्या बरोबर तो कुठलंही ज्ञान घेऊन जाऊ शकत नाही. पुढील जन्मात सर्व शिक्षण त्याला परत प्राप्त करावं लागतं. पण भक्ती सेवेमध्ये आपण जिथे थांबतो तिथून पुढे सुरू करतो. तर इथे लक्षात घेऊया, भक्तीमध्ये केलेले प्रयत्न कधीही वाया जात नाही. कृष्णांच्या कृपेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी भक्ताला वारंवार संधीही मिळतच राहते. हा. आता हा 44वा. हरे कृष्ण. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते यवशोऽपि स जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्माति वर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव वेदोक्त
प्रयोगात्मक तत्वांच्या अतीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अष्टांग योगी बलपूर्वक आपल्या इंद्रियांना मनाला संयमित करीत असतो त्या योगाभ्यासाद्वारे. परंतु म्हणजे पावलोपावली मायेच्या विरुद्ध जणू तो लढत असतो आणि इंद्रिय संयमनाचे प्रयत्न चालू ठेवत असतो आणि हे करत असताना मायेच्या प्रभावाला तो बळी पण पडू शकतो. पण कृष्ण त्याच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहे, त्याचे विचार जाणतात आणि त्यामुळे त्याला प्रगतीची संधी परत प्राप्त करून देतात. अशा योगाचा जन्म वैष्णव ब्राह्मण कुटुंबात झाल्याने मृत्यूच्या नंतरचा आपण म्हणतोय की लहानपणापासून भगवद्गीतेमध्ये श्रीमद भागवतमशी संपर्क त्याचा येतो. धनवान कुटुंबात जन्म झाल्याने मूलभूत गरजा भागवण्यासाठी त्याला कष्ट करण्याची गरज उरत नाही, त्यामुळे भक्तीमध्ये तो वेळ देऊ शकतो. म्हणजे इथे प्रयत्नांना खूप महत्व दिलेलं आहे. प्रामाणिक प्रयत्न हे खूप मौल्यवान असतात आणि कृष्ण अशा सेवेची नोंद घेतात. आता अंतिम पायरी परमसिद्धी प्राप्त झाली नाही तरी प्रामाणिक प्रयत्नांना महत्व दिलं गेलंय. भौतिक जगात मात्र असं होताना दिसत नाही. भौतिक स्तरावर केलेले कुठलंही काम हे पूर्ण करावं लागतं, नाहीतर ते प्रयत्न निष्फळ होतात. जसं आता एखाद्या विद्यार्थ्याने कुठल्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला पण तो मध्येच सोडून दिला अभ्यासक्रम त्याने, म्हणजे पदवी प्राप्त केली नाही, तर त्याला सर्टिफिकेट मिळत नाही. शेवटच्या वर्षापर्यंत अभ्यास करून जेव्हा तो परीक्षा पास करेल तेव्हा त्याला ते अभ्यासक्रम पूर्ण केल्याची पदवी मिळेल. ती वापरून मग तो नोकरी करू शकतो, पैसे इत्यादी कमवू शकतो. पण कृष्ण भावनेमध्ये प्रारंभ केलेलं कार्य पूर्ण जरी झालं नाही तरी त्याची हानी होत नाही. कृष्ण म्हणतात की कृष्ण भावनेमध्ये केलेलं कार्य अपूर्ण जरी राहिलं तरी त्याचा परिणाम शाश्वत राहतो. छोटीशी सेवा असेल प्रामाणिकपणे केलेली पण ती मौल्यवान असते आणि ती भगवंतांपर्यंत पोचते. भगवंत त्या सेवेचा स्वीकारही करतात. तर इथे हरिदास ठाकूरांचं उदाहरण आपण घेऊ शकतो की ते मुसलमान होते. कृष्ण नामाचा सतत ते जप करत असत. प्रतिदिन 3 लाख नाम घेतल्याशिवाय ते आराम तर सोडत, प्रसादही ते ग्रहण करत नसत. तसं प्रल्हाद महाराज असुर कुळात जन्मले होते तरीही भक्ती करत होते. तर ही सर्व पूर्वजन्माची सुकृती म्हटली जाते. त्यामुळेच हे शक्य होतं. आता आपल्यावरही कृष्णांची कृपा आहे म्हणूनच आपण भगवद्गीतेच्या वर्गाला येतो, मुखाने हरिनाम घेऊ शकतो. अशी कितीतरी माणसं आहेत बघा, त्यांनी संपूर्ण जीवनामध्ये एकदाही जिभेने हरिनामाचा उच्चार केलेला नाही. मनुष्य जन्म मिळाला होता पण दुर्दैवाने असा व्यक्ती कृष्ण भावनेच्या संपर्कातच आला नाही. पण कृष्ण कृपेने जी संधी आता आपल्याला मिळालेली आहे, आपण हरिनाम बोलू शकतो, ऐकू शकतो, सेवा करू शकतो, अन्य म्हणजे इतर कृष्ण भावनेशी संलग्न होण्यासाठी अन्य कार्य करू शकतो आणि ध्येयाकडे जात राहू शकतो. तर हरिनामाची महिमा सांगावी तेवढी कमी आहे. हरिनामाच्या सामर्थ्याने वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाले बघा. मृगारीची कथा आपण बघितलेली आहे. लक्षहिरासारखी वेश्या हरिदास ठाकूर यांना विचलित करायला गेली होती पण हरिनाम घेऊन तीही श्रेष्ठ वैष्णवी झालेली आहे. तर हे प्रामाणिक प्रयत्नांना खूप महत्व दिलं गेलेलं आहे. आता 45. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धस्ततो याति परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा अनेकानेक जन्मांच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता ज्याला वैष्णव कुटुंबात, धनवान वैभवशाली कुटुंबात जन्म मिळाला आहे, जिथे सदाचार पाळला जातोय, त्याला त्या अनुकूल परिस्थितीची जाणीव होते आणि मग जो तो अपूर्ण राहिला होता अभ्यास तो पुन्हा दृढ निश्चयाने तो करण्याचा प्रारंभ करतो. अशा रीतीने तो पूर्णपणे भौतिक कल्मशांपासून मुक्त होतो. आता इथे लक्षात घेऊया, पुढे 7व्या अध्यायामध्ये हे येणारच आहे की अनेक जन्म पुण्यकर्म केल्यानंतर मनुष्य सर्व पापांमधून मुक्त होतो आणि मोहमयी अशा द्वंद्वातून म्हणजे भौतिक प्रकृतीच्या प्रभावातून मुक्त होतो. तेव्हाच तो भगवंतांच्या दिव्य अशा प्रेममयी सेवेमध्ये युक्त होऊ शकतो. एवढी ही भक्ती दुर्लभ आहे. तर आपणही बघा भगवद्गीतेच्या वर्गाला तास सव्वा तास लक्षपूर्वक येऊन अभ्यास करतोय. ही काहीतरी पूर्व जन्माची आपली सुकृती आहे, त्याशिवाय आपण हे करू शकत नाही. तर आपल्याला लक्षात ठेवायला हवं की आध्यात्मिक पूर्णत्वाच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न कधीही वाया जात नाहीत. भगवंतांच्या कृपेने अशा मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी करण्याची संधी वारंवार मिळत राहते. खरं तर जोपर्यंत मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत कृष्ण भावनेचा स्वीकार तो करूच शकत नाही. जप, संकीर्तन
यामध्ये संलग्न होऊ शकत नाही. पुढे आता 7व्या अध्यायामध्ये 28व्या श्लोक जो मी आता तुम्हाला म्हटलं, येशाम तु अंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढवता. म्हणजे ज्यांनी या जन्मी आणि पूर्व जन्मी पण पुण्यकर्म केलेली आहे, ज्यांची पापकर्म पूर्णपणे नष्ट झालेली आहे, ते या द्वंद्व मोहातून निवृत्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. म्हणजे कृष्ण भावनेचा स्वीकार करण्यासाठी ही पात्रता म्हटले गेलेली आहे. जे भौतिकातील द्वंद्वातच अडकले त्यांना हे सोडणं अत्यंत कठीण असतं. मायेचा प्रभाव सोपा नाही सोडणं. पण ज्यांनी पुण्यकर्म केली आहेत, पापकर्म नष्ट झाली आहेत, केवळ तेच भक्तियोगाचा स्वीकार करू शकतात आणि क्रमशः उन्नतही होऊ शकतात. तसंच अशी उन्नती कृष्ण भावनाभावी शुद्ध भक्तांच्या आपल्याला संपर्काने किंवा सत्संगानेच शक्य होऊ शकते. आता 46वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानीभ्योऽपि मतोऽधिकः कर्मीभ्यश्चाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी व्यक्तींपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे म्हटलंय भक्तियोगी हा ज्ञानयोगी, कर्मयोगी आणि अष्टांग योगी यापेक्षाही श्रेष्ठ आहे. आता बघा, आपण म्हटलं ना की अंतिम टप्पा हा भक्तियोग आहे, जो सर्व योगांचं परिपूर्णत्व आहे. याहून श्रेष्ठ असा कुठला योगच नाही भक्तियोगासारखा. भगवंतांना शरण गेल्याशिवाय ज्ञानही अपूर्ण आहे. कृष्ण भावनेशिवाय केलेलं कर्म म्हणजे वेळेचा अपव्यय म्हटला गेलेला आहे. मग कोणी ज्ञानयोगी असेल, कोणी कर्मयोगी असेल किंवा कोणी ध्यानयोगी असेल, तो जेव्हा भक्तियोगाप्रत प्रगती करतो तेव्हाच योग मार्गाची सर्वोच्च अवस्था त्याने प्राप्त केली असं म्हणता येतं. भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण असा आहे. त्यापेक्षा श्रेष्ठ कोणताही योग असू शकत नाही. कर्मयोग, ज्ञानयोग हे सर्व भक्तियोगापेक्षा कनिष्ठच मानले गेलेत. त्यासाठी आत्मज्ञानाच्या विना हा मनुष्य जन्म अपूर्ण म्हटला जातो. आत्मा ज्या भगवंतांचा अंश आहे त्याला त्यांच्या सेवेत जोडणं आवश्यक आहे. या कार्याच्या शिवाय इतर सर्व कार्य व्यर्थ मानले गेलेली आहेत. तर जे कार्य भक्तियोगाने साध्य होते, सर्व योगाभ्यासाची परिणती भक्तियोगात होते असं म्हणतात. तर इतर सर्व योग हे योगापर्यंत येण्याची केवळ साधनं त्यासाठी मानली जातात. जसं एखादा गिर्यारोहक असतो बघा, जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट गाठायचं असं त्याचं ध्येय असतं. तसंच कृष्ण भावना भावित होणं हे योग मार्गाने गाठण्याची सर्वोच्च अवस्था असं म्हटलं जातं. आता शेवटचा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगिनामपि सर्वेषां मदगन्तेनान्तरात्मनः श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्ततमो ततः मतः. परत बोल माता. हरे कृष्ण. योगिनामपि सर्वेषां मदगन्तेनात्मरात्मनः श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्ततमो मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि सर्व योग्यांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बघा, कृष्णाने निष्कर्ष सांगितला की सर्व योगांमध्ये भक्तियोगी हा सर्वश्रेष्ठ योगी असतो. आता प्रत्येक जीव आपण म्हटलं भगवंतांचा अंश आहे हे जाणून, आपली ही स्वरूप स्थिती समजून, आपला कृष्णाशी काय संबंध आहे हे जाणून भगवंतांची सेवा आपल्याला केली पाहिजे. आणि जो हे करत नाही तो अधोगतीच्या दिशेने जातो. पण जो हे मानतो की आत्मा हा कृष्णांचाच अंश आहे, कृष्ण सर्वोच्च आहे, सर्वश्रेष्ठ आहेत आणि मी त्यांचा नित्य सेवक आहे, तर तो भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो. आता इथे आपण वाचलं की कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग केला तरी अंतिम पायरी ही भक्तियोगच आहे. भक्तीच्या माध्यमातूनच भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे मार्ग कुठलाही निवडला तरी अंतिम टप्पा हा भक्तियोगच आहे. आणि श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की आपला आत्मा हा कृष्णांचा अंश आहे. भगवंत हे पूर्ण आहेत आणि या पूर्णत्वाची सेवा करणं हा आपला धर्म आहे, अंशाचा धर्म आहे. कारण अंश हा पूर्णापासूनच आल्यामुळे त्याला ओढ ही पूर्णाची आहे.
तर भगवतधाम हेच आपलं मूळ घर आहे, गंतव्यस्थान आहे आपलं. आणि तिथे पोचण्यासाठी जो आता सहज सुलभ आचरणासाठी सोपा असा भक्तियोग जो आहे तो आता आपण पुढच्या म्हणजे 7व्या अध्यायापासून आपण समजून घेणार आहोत. तर आता इथे मी रेकॉर्डिंग थांबवते आणि त्यानंतर मग काही तुमच्या शंका असतील त्या पण आपण घेऊ.